नाही तुम्ही वाढत म्हणजे वाढते ती केसरी नाही एवढी का घालायची एवढी कापते की लय पण बारीक नको लय पण मोठं नको एवढं लय पण वर घेतल्या उंचीच्या पुरीनं नाही चांगलं रोड आहे का वाणी इतकं नाही मागत आता किती झाले हो ए नाही नको असू दे नाही नको नाही का पट्टा काढून सिरड नाही दिसत सगळं चमक राहिला का असू दे नको वॉइस का बघ नाही का
नको